नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं माय एक्झाम पॉइंटच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये 11वी सीईटीचा फॉर्म जो आहे प्रवेश फॉर्म तो कसा भरायचा आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर मित्रांनो, 20 जुलै रोजी ही संकेतस्थळ जे आहे ते चालू झालं होतं, रजिस्ट्रेशन प्रोसेस चालू झाली होती 11वी सीईटीसाठी। परंतु मित्रांनो, ते काही अडचणीमुळे, तांत्रिक अडचणीमुळे ते वेबसाईट जी आहे ते डाऊन करण्यात आलेली होती। तरी पण मित्रांनो, आज 3 वाजतापासून परत ती प्रक्रिया चालू झाली आहे दुसऱ्या संकेतस्थळावर। तर मित्रांनो, आपण दुसऱ्या संकेतस्थळावर सर्व काही माहिती स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत की कसा अर्ज करायचा आहे। आणि मित्रांनो, हा अर्ज करते वेळेस तुम्ही कोणतीही मिस्टेक करू नका, अन्यथा तुम्हाला मित्रांनो याचे जे परिणाम आहे ते तुम्हालाच भोगावे लागणार आहे। त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ खूप काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा मित्रांनो, कोणताही स्टेप जो आहे तो मिस करू नका आणि कोणती वेबसाईट आहे हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। त्यामुळे व्हिडिओ खूप काळजीपूर्वक पहा मित्रांनो, कोणताच टॉपिक जो आहे तो मिस करू नका। जर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असेल सबस्क्राइब करून घ्या मित्रांनो, आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर शेअर करायला मित्रांनो विसरू नका। तर मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ जो आपण आता स्टार्ट करूया। तर मित्रांनो, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक मिळेल, त्या लिंकवर क्लिक करून तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये ते ओपन करून घ्यायचं आहे मित्रांनो। तुम्ही कोणत्याही मोबाईलच्या ब्राउझरमध्ये ओपन करून घेतलं काय हरकत नाही मित्रांनो। आता ही वेबसाईट जी आहे मित्रांनो एकदम अगदी नवीन आहे, त्यामुळे मित्रांनो कोणतीही जी मिस्टेक तो करू नका फॉर्म भरण्यापूर्वी। जर का मित्रांनो एक जरी मिस्टेक केला तर मित्रांनो त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागणार आहेत। तर मित्रांनो, इथं लॉग इन मध्ये तुम्हाला काहीच करायचं नाही। जर मित्रांनो तुम्ही यापूर्वी जर अर्ज केलेला असेल, तुम्हाला जर SR नंबर दिलेला असेल तरच तुम्हाला लॉग इनवर क्लिक करायचं आहे। आणि मित्रांनो, तुमचं रजिस्ट्रेशन झालेलंच नाही, तुम्ही जर फॉर्म भरलाच नसेल तर तुम्हाला इथं न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे। न्यू रजिस्टर कॅन्डिडेट जसं तुम्ही क्लिक कराल तसं मित्रांनो तुमच्या समोर असा एक नवीन पेज जो आहे तो ओपन होईल। आणि मित्रांनो, वेबसाईट एकदम नवीन आहे। इथं तुम्ही इथं जी जुनी वेबसाईट होती मित्रांनो संकेतस्थळ, त्यामध्ये असं काही नोटीस वगैरे देत नव्हतं, पण याच्यामध्ये नोट म्हणून देत आहे की अदर बोर्ड्स अँड प्रिव्हियस पासिंग इयर विल बी अवेलेबल लेटर। तर मित्रांनो, इथं अदर बोर्ड साठी जे आहे ते मित्रांनो फक्त आतापासून रजिस्ट्रेशन चालू झालं नाही, तर आता फक्त मित्रांनो जे स्टेट बोर्डचे आहेत विद्यार्थी, आपल्या महाराष्ट्र स्टेट बोर्डचे, त्यांच्यासाठीच आहे। जे विद्यार्थी CBSE किंवा ICSE असतील त्यांचं जे रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे ते मित्रांनो 28च्या नंतर होणार आहे, त्यावेळेस आपला स्पेशली व्हिडिओ येईल। तर मित्रांनो, तशी इथं वेगवेगळे नोटीस दाखवत आहे की तुम्हाला कसं फॉर्म फिलअप करायचं आणि कोणते जे चुका आहेत ते करायचे नाही आहे। तर मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता, इथं तुम्हाला सीट नंबर दिसत असेल, इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो की कोपऱ्यामध्ये तुम्हाला इथं सीट नंबर दिसत असेल, इथं सीट नंबर मध्ये तुमचा सीट नंबर अगदी योग्य टाकून घ्यायचा आहे। देन त्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या आईचं नाव टाकून घ्यायचं आहे, जसं की तुमच्या हॉल तिकीटवर असेल हे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे मित्रांनो। तर मी इथं फटाफट दोन्ही नावं टाकून घेतो। तर मित्रांनो, तुम्हाला या स्वरूपाचं जे आहे तिथे तुमचं सीट नंबर आणि तुमच्या आईचं नाव टाकून घ्यायचं। देन त्यानंतर तुम्हाला प्रोसीड वर क्लिक करायचं आहे। कशावर? तर प्रोसीड वर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर असा एक पॉपअप शो होईल तुमच्या मोबाईलमध्ये की तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते सक्सेसफुली झालेलं आहे या वेबसाईटवर। तुम्ही इथं पाहू शकता की युअर प्रोफाईल हॅज बीन ऑलरेडी क्रिएटेड फॉर CET विथ बोर्ड। तर मित्रांनो, इथं ऑलरेडी झालेलं आहे म्हणून सांगत आहे, तरी पण मित्रांनो इथं रजिस्ट्रेशन जे आहे मित्रांनो ते झालेलं नाही आहे। तर इथे तुम्ही पाहता की सीट नंबर जो आहे तो इथं दाखवत आहे, त्यानंतर पासिंग इयर दाखवत आहे आणि युअर CET ऍप्लिकेशन SR नंबर। तर CET ऍप्लिकेशन SR नंबर जे आहे ते इथे तुम्ही पाहू शकता। हे खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो। हे जर असेल तुमच्याकडे आणि तुमचा जर रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल तर मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये लॉग इन देखील करता येईल तुमच्या एक्झामच्या वेळेस, किंवा याच्यामध्ये काही अपडेट आले असतील किंवा तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करायचं असेल, हे सर्व काही जे आहे मित्रांनो तुम्हाला ह्यावरूनच करता येईल मित्रांनो। हा नंबर खूप इम्पॉर्टंट आहे। देन त्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली इथं जे आहे ओकेचा बटन दिसत, तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे। तर ओकेवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असं काहीतरी एक ओपन होईल मित्रांनो। इथं खूप सारे इन्स्ट्रक्शन वगैरे दिलेले असतील आणि मित्रांनो ओकेवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो खाली की युअर प्रोफाईल हॅज बीन ऑलरेडी क्रिएटेड। मित्रांनो, हा विद्यार्थी आम्ही जो आहे तो अगोदरच केलेला आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला याच प्रकारे येईल, यामध्ये काहीच बदल नसणार नसेल। त्यानंतर तुम्हाला इथं जे आय हॅव रीड ऑल अबाउट इन्स्ट्रक्शन आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। जसं मी याच्यावर क्लिक केलं मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला खाली प्रोसीड वर क्लिक करायचं आहे। त्यावर क्लिक करून प्रोसीड वर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचा जो फॉर्म आहे तो ऑटोमॅटिक स्क्रोल होईल आणि तुमच्या समोर अशी तुमची संपूर्ण माहिती येईल। त्यामध्ये मित्रांनो काहीच राहणार नाही तुमचं, म्हणजे जे की तुमच्या याच्यावर येईल, तुमच्या हॉल तिकीटवर जे माहिती आहे, जसं की स्टेट बोर्डच्या आहात, इयर पासिंग, सीट नंबर, इंडेक्स नंबर बोर्डाचा, देन त्यानंतर कॅन्डिडेटचं नाव येईल, त्यानंतर त्याच्या आईचं नाव, त्याची डेट ऑफ बर्थ, त्याचा ॲड्रेस, तो मेल आहे फिमेल आहे, पुन्हा त्यानंतर कॅटेगरी कोणती आहे, जे काय वगैरे दिव्यांग वगैरे आहे का नाही, हे सगळ्या गोष्टी ज्या तिथं येणाऱ्या असतील। त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, इथं सगळी इन्फॉर्मेशन येते। यामध्ये तुम्हाला काही करायचं नाही, जर तुमच्याकडे ईमेल ID अवेलेबल असेल तर तुम्हाला ते टाकायचं आहे। देन त्यानंतर तुम्हाला मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन इथं आहे मित्रांनो, इम्पॉर्टंट म्हणजे हेच आहे मित्रांनो की मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन, जी तुमची मीडियम कोणता होता, तुमचा पेपर कोणी सेमी इंग्लिशचा होता, मराठीचा होता का इंग्लिशचा होता, हे तुम्हाला निवडायचं आहे। त्यासाठी मित्रांनो तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे। देन क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असे काही लँग्वेज ओपन होतील, त्यापैकी तुम्हाला इथं मराठी मीडियम इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे। देन त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं पाहू शकता की एक्झामिनेशन सेंटर डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचं आहे। तर एक्झामिनेशन सेंटर डिस्ट्रिक्ट मध्ये जे आहे मित्रांनो तुम्हाला इथं जे आहे तुमचं जे
तुमचा जिल्हा आहे तो तुम्हाला इथं निवडून घ्यायचा. तर मित्रांनो मी इथं फटाफट इथून जिल्हा निवडून घेतो या विद्यार्थ्याचा. देन त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं तुमचा तालुका सिलेक्ट करून घ्यायचा मित्रांनो. मागच्या वेळेस मित्रांनो जो आपण फॉर्म भरतो तो 20 जुलैच्या दिवशी, त्या मित्रांनो त्या दिवशी आपल्याला तालुका निवडण्यामध्ये खूप प्रॉब्लेम येत होते मित्रांनो. परंतु आता जी सर्व्हिस आहे मित्रांनो ती अगदी क्विक मध्ये होत आहे मित्रांनो. इथे काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर मित्रांनो तालुका पण मी सिलेक्ट करून घेतो. देन त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं सेव्ह अँड नेक्स्ट वर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट वर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे तो मित्रांनो सक्सेसफुली इथं जे आहे ते अप्लाय झालेला आहे. तर मित्रांनो ऍप्लिकेशन SR नंबर आलेला आहे, तुमचे डिटेल आलेले आहे. आता फक्त तुम्हाला इथे कन्फर्मेशन करून घ्यायचं आहे. कन्फर्मेशनसाठी मित्रांनो इथे एक बार तुम्ही माहिती चेक करून घ्या की तुमची जी माहिती आहे भरलेली ती अगदी बरोबर आहे, यामध्ये कसल्याच प्रकारची चूक नाही आहे. तर मित्रांनो इथे पाहू शकता तुम्ही, इथं आय हॅव रीड डिक्लेअर अंडरस्टँड याच्यावर जर तुम्ही क्लिक केला त्यानंतर तुम्हाला इथं खाली कन्फर्म ऍप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करायचं आहे. कन्फर्म ऍप्लिकेशन फॉर्मवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर इथं म्हणजे एक वॉर्निंग येत आहे की जर हा फॉर्म भरला तर तुम्हाला यानंतर जे मॉडिफाय देखील करता येणार नाही अशी इन्फॉर्मेशन येत आहे. तर मित्रांनो इथे आर यू शुअर तुम्हाला ओके जो येत आहे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. तर ओकेवर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे तो असा मेसेज येईल आणि तुमचा फॉर्म जो आहे तो सक्सेसफुली यामध्ये सबमिट झालेला आहे. तुमचं रजिस्ट्रेशन प्रोसेस जे आहे मित्रांनो ते अगदीच एकदम 100% झालेलं आहे. इथं काहीच तुमचं आता उरलेलं नाही. तर तुम्हाला आता याची प्रिंट काढायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये लॉग इन करून देखील प्रिंट आउट काढू शकता. इथे सांगितलेलं आहे की ऑल्सो यू कॅन टेक प्रिंट आउट ऑफ युअर ऍप्लिकेशन फॉर्म थ्रू युअर लॉग इन क्रेडिशियल. म्हणजे मित्रांनो तुम्हाला तिचं जे तुमचं SR नंबर वगैरे आहे ते यूज करून तुम्ही इथे याचं जे आहे ते तुम्ही प्रिंट आउट देखील काढू शकता. इथे मी ओकेवर क्लिक करत द्या त्यानंतर आणि इथे जे प्रिंट ऍप्लिकेशन फॉर्मचा जो ऑप्शन येत आहे यावर क्लिक करून तुम्हाला प्रिंट आउट काढता येईल. तर मित्रांनो मी थोडक्यामध्ये तुम्हाला इथे प्रिंट आउट देखील काढून दाखवेल की कोणत्या पद्धतीचे प्रिंट आउट येईल. तर मित्रांनो तुम्ही प्रिंट आउटवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशी जी आहे तुमची प्रिंट आउटची पूरी लिस्ट येईल. तुम्ही जे निवडलेलं आहे तुमचा तालुका, वॉर्ड किंवा तुमची कॅटेगरी, तर या प्रकारे तुम्हाला इथं प्रिंट आउट देखील काढता येईल मित्रांनो. इथं कसल्याच प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. या सिंपल स्टेप मध्ये मित्रांनो तुम्हाला जिथे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो ते म्हणजे तुमच्या आईचं नाव टाकते वेळेस एक बार चेक करून घ्यायचं आहे. देन त्यानंतर तुम्हाला तुमचं मीडियम आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही जे काही एक्झामिनेशन सेंटर किंवा तुमचा तालुका निवडतात ते मात्र गोष्टी इथं लक्षात ठेवून निवडायच्या आहेत. यामध्ये चुका करायच्या नाहीत मित्रांनो. तर या सिंपल स्टेप मध्ये तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये काही प्रॉब्लेम किंवा तुम्हाला काही अडचणी वाटत असतील तर मित्रांनो तुम्ही आम्हाला टेलिग्रामवर पर्सनली मेसेज करा. आम्ही तिथे तुम्हाला जे या बाबतीतचे सर्व हेल्प करू मित्रांनो. वाटल्यास तुमचा अर्ज देखील आम्ही भरून देऊ. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.